तुम्ही पाहू शकता इनो, सोडा, दही, लिंबू न वापरता कसा डोसा कुरकुरीत झालेला आहे। ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी हा नाश्ता म्हणजे एक वरदान आहे। ज्वारीच्या पिठात साखरेचे प्रमाण कमी असते आणि फायबरचं प्रमाण जास्त असते, म्हणून ज्यांना डायबिटीज असेल त्यांना हा नाश्ता खूप फायदेशीर आहे। उन्हाळ्याच्या दिवसात भूक लागत नाही आणि जेवण बनवायचा कंटाळा येतो, अशा वेळेस हा झटपट होणारा नाश्ता तुम्ही नक्की बनवू शकता। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। मेजरिंग कपने मी 1 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे। ते आपल्याला न चाळताच घ्यायचं आहे, कारण ज्वारीच्या पिठामध्ये कोंडा असतो आणि कोंड्यामध्ये जास्त प्रमाणात फायबर असते, त्यामुळे आपल्याला ज्वारीचं पीठ न चाळताच घ्यायचं आहे। आता आपण मेजरिंग कपने 2-3 चमचे किंवा पाऊण कप आपण बारीक रवा घेतला आहे, त्यामुळे आपला डोसा छान कुरकुरीत होईल। आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे। आता मी हे मेजरिंग कपने 1 कप मी पाणी घेतलेलं आहे, ते पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे। हे अगोदर मिक्स करून घेऊया आपण। ज्वारीचे पीठ पचायला हलके असते आणि हा झटपट तयार होणारा नाश्ता आहे। मेजरिंग कपने 1 कप मी पाणी घेतलेलं होतं, त्यातलं थोडं पाणी टाकलेलं आहे। थोडं पाणी करून आपल्याला हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे। एकदम पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला। पूर्ण 1 कप पाणी टाकलेलं आहे मी। पिठाने आणि रव्याने पाणी छान शोषून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय। आता आपल्याला आणखीन अर्धा कप पाणी टाकायचं आहे। छान एकजीव करून घ्यायचं आहे। गुठळी अजिबात राहू द्यायची नाही आपल्याला यामध्ये। एकूण मी 1.5 कप पाणी टाकलेलं आहे या पिठासाठी। आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे। 2-3 मिनिटांसाठी एका डायरेक्शनमध्ये छान फिरून घ्यायचं आहे। फेटून घेतल्यामुळे पिठामध्ये हवा भरली जाते आणि पीठ छान हलकं फुलकं होते आणि पीठ आंबवण्यास मदत होते। आता हे पीठ छान काढून घ्यायचं आहे आपल्याला। हे पीठ आपल्याला रात्रभरासाठी किंवा 12 तासासाठी आपल्याला आंबवण्यासाठी ठेवायचं आहे। जर का तुम्ही हे पीठ दिवसा भिजवत असाल तर 5-7 तासासाठी आपल्याला हे पीठ आंबवून घ्यायचे आहे। या पिठाचे डोसे मी सकाळी बनवणार आहे, त्यासाठी मी रात्री हे पीठ भिजवून ठेवणार आहे। आता हे पीठ आपल्याला झाकून 12 तासासाठी आंबवण्यासाठी ठेवायचं आहे। आता 12 तास झालेलं आहे। आता आपण झाकण खोलून पाहूया। आपलं पीठ किती छान फुललेलं आहे, तुम्ही पाहू शकताय। आणि ज्वारीचं पीठ असल्यामुळे थोडंसं काळपट दिसत असेल तुम्हाला। आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता आपल्या पिठाला किती छान जाळी आलेली आहे। इडली डोश्याचं पीठ कसं फुललेलं असतं त्याप्रमाणेच आपलं हे पीठ छान फुललेलं आहे। आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। 2-3 मिनिटांसाठी छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपण चटणीचं साहित्य पाहूया। अर्धी वाटी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि 2 चमचे मी डाळ घेतलेलं आहे। अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 2 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। चवीनुसार मीठ टाकायचं आहे। आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे। मिक्सरमध्ये फिरवून झालेली आहे आपली चटणी। जर का तुम्हाला हिरवी चटणी आवडत असेल तर तुम्ही कोथिंबीरही टाकू शकता। आता ही आपल्याला काढून घ्यायची आहे। फोडणी पात्रामध्ये मी 2 चमचे तेल छान गरम करून घेतलेलं आहे। आता त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे। मोहरी छान फुलल्यानंतर आपल्याला कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत आणि 1 मिरची टाकायची आहे, सुकी लाल मिरची, आणि चिमूटभर हिंग टाकायचं आहे। हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि यावरती फोडणी द्यायची आहे, टाकायची आहे। तवा मध्यम गॅसवरती छान मी कडकडीत गरम करून घेतलेला आहे। आता तवा गरम झाल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी टाकून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे। स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला बारीक करायचा आहे।
म्हणजे तवा जो खूप गरम झालेला आहे असं पाणी टाकल्यामुळे त्यातील गरमपणा कमी होतो आणि डोसे तव्याला चिकटत नाहीत. आता आपण हे तयार केलेलं बॅटर टाकायचं आहे. गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे. आता 1-1.5 पळी आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे आणि मध्यभागापासून आपल्याला छान असं पळीने छान हलवत छान असं आपल्याला पातळ डोसा बनवून घ्यायचा आहे. किती छान जाडी सुटलेली तुम्ही पाहू शकताय. जेवढं शक्य तेवढं छान असा पातळ करून घ्यायचा आहे डोसा आपल्याला. डोसा वरतून असं सुकल्यासारखं दिसल्यानंतर आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. म्हणजे डोसा छान आपला कुरकुरीत होईल किंवा पिठाळ लागणार नाही. पिठाचा बनवतोय ना आपण डोसा म्हणून. तुम्ही तूप बटर काहीही लावू शकता. 2-3 मिनिटांसाठी मध्यम गॅसवरती आपल्याला डोसा छान सोनेरी रंग होईपर्यंत छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे किंवा शेकवून घ्यायचा आहे. डोसाच्या कडा अशा आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत. आता हा डोसा आपल्याला काढून घ्यायचा आहे. किती छान रंग आलेला आहे तुम्ही पाहू शकता आपल्या डोश्याला. आता हा डोसा आपण काढून घ्यायचा आहे एका ताटामध्ये. तवा पुन्हा इथं थोडंसं पाणी टाकून मी पुसून घेतलेलं आहे. बॅटर छान पळीने मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यातील 1-1.5 पळी आपल्याला बॅटर तव्यामध्ये टाकायचं आहे. आणि पुन्हा आपल्याला मध्यभागापासून छान असं गोल गोल फिरवत छान पातळ डोसा असा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. डोसा वरतून छान सुकल्यानंतर आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे. आता आपल्याला डोसा छान काढून घ्यायचा आहे. माझा डोशाचा तवा थोडासा जाडसर आहे म्हणून मी मध्यम गॅसवरती डोसा शेकून घेतलेला आहे. जर का तुमचा डोशाचा तवा पातळा असेल तर तुम्ही मंद गॅसवरती डोसा छान शेकून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला डोसा दिसायला किती सुंदर झालेला आणि चवीलाही 1 नंबर झालेला आहे आणि क्रिस्पीही झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. याआधी तुम्ही ज्वारीच्या पिठाचा डोसा कधी केलाय का? केला असेल तर मला नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा. धन्यवाद.